कधीतरी आपण भोळे बनतो आणि तेच आपल्या जीवावर बेतते. पण मी असं का बोलतोय हे तुम्हाला कथा ऐकल्यानंतर समजेल. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. ही कहाणी आहे मनोज आणि यश नावाच्या दोन मित्रांची. दोघंही खूप जिवलग मित्र. नुकताच त्यांनी 12वी देऊन देखील एका मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. ते त्यांच्या गावापासून खरं तर लांबच गेले होते. हॉस्टेलला आधी राहिले, पण तिकडचं हवामान त्यांना काही बरे वाटले नाही, म्हणून प्रायव्हेट रूम घेतली आणि आता यांचंच राज्य होतं. दिवसभर अभ्यास तर करायचे, पण रात्री ते कुठे ना कुठे फिरायला जात असे. त्यांची अशीच मजा चालू होती आणि एके दिवशी सहज आपल्या मित्राच्या एका पार्टीला ते जाणार होते. तयारीही झाली आणि तसे ते निघालेही, पण परत येताना ते रस्ता हरवले. अंदाज काढता काढता ते कसे तरी करून जंगलामधनं येऊ लागले आणि आता त्यांना एक भली मोठी इमारत दिसू लागली. ती इमारत खरं तर जंगला आणि एका हायवेच्या शेजारीच होती. त्यांनाही हायसे वाटले. त्यांना वाटलं इथे कोणतरी असेल, काही वेळ तिकडे थांबून आपण परत निघायला हवे. हेच त्यांचा विचार करून त्यांनी त्यांची गाडी त्या इमारतीजवळ घेतली. पण त्यांना असे लक्षात आले की तिकडे आजूबाजूला काही गाव देखील असतील असे वाटत होते. त्या इमारतीमध्ये येताच ती आतून दिसायला फार सुंदर होती. तसेच ते तिथून वरती जाऊ लागले. त्याचा एक मित्र हा हळूहळू खाली येत होता आणि वरती जाताच त्यांना तिथून ते वरचं दृश्य पाहण्यात फार आनंद होऊ लागला. त्यांना सगळे जंगल हे त्या इमारतीवरनं दिसू लागले होते. बघ ना किती छान आहे, आपण इथेच राहूया का? मनोज यशला बोलला. पण त्यात यशही बोलला, हरकत नाही, पण आजूबाजूला कोणच नाही. फुकटचं चोर आले तर मारले जाऊ. आणि तेवढ्यातच ते एकमेकांना पाहून हसायला लागले. पण त्यावेळेला आजूबाजूच्या परिसरामध्ये फार थंड वातावरण झाले होते. असे वाटत होते की उन्हाळ्याच्या त्या दिवसामध्ये देखील आता गारवा निर्माण झाला आहे. आजूबाजूचे ते मोठे मोठे झाडं हे बऱ्याच गतीने हालत होते. आणि हो, सगळे कावळे हे जणू ओरडायला चालू झाले होते. पण त्याच क्षणी यशची नजर राहुलकडे बोलता बोलता मागे गेली आणि त्यांनी पाहिले की त्यांच्याच त्या गच्चीवर, म्हणजेच त्या टेरेसच्या भिंतीवर एक बाई उभी होती आणि ती 3ऱ्या मजल्यावरनं थेट खाली पाहत होती. हे पाहताच यश आणि मनोज जोरजोरात ओरडू लागले, कारण की यांना काळजी वाटत होती की कदाचित जर हिने उडी मारली तर हिचा जीव जाईल. त्यात वाराही फार सुटला होता आणि हळूहळू करून ती बाई ही खालच्या दिशेने अधिक बघू लागली. तिकडे तोंड करून ती वाकू लागली आणि यश बोलला, मनोज थांब, तिला वाचवायला हवं, तू कुठेच जाऊ नको. आणि एवढं बोलताच यश तिच्या मागे जाऊन धावू लागला. पण ज्या क्षणी तो तिच्या जवळ पोचणार, बघता बघता ती खाली उडी मारून टाकली आणि ती खाली पडली गेली. यश जोरात किंचायला. त्याला त्याच्या धावण्याच्या गतीचा अंदाज कळाला नाही आणि तोही तिच्या मागोमाग हा खाली पडला. मनोज, त्याची तर स्थिती भयानक झाली होती. तो तसाच खाली पाहून जोरजोरात ओरडत होता. पण सुदैवाने यशनी कशाचा ना कशाचा आसरा घेत हा जेमतेम करून खाली पडला होता. त्याला जास्त दुखापत झाली नव्हती. पण इकडे आता यश हा त्या बाईला शोधू लागला होता आणि वरतून मनोजचे जोरजोरात ओरडणे हे चालूच होते. आणि हळूहळू करून
त्याला दिसू लागले की यशच्या आजूबाजूला तर कोणीच नाहीये. पण हो, त्याच्या मागे काहीतरी त्याला जाणवत होते. सहजपणे त्याने आपली नजर मागे टाकली आणि त्यांनी पाहिले की तीच बाई जिने मागाशी खाली उडी टाकली होती ती मनोजच्याच मागे तशीच उभी होती. हे पाहताच मनोजची बोबडी वळाली. त्याला काय बोलावे का काही हे समजत नव्हते. तो तशाच प्रकारे तिला पाहू लागला आणि त्याने पाहिले की त्या बाईने तिचा चेहरा खाली घेतला होता. चेहरा केसांनी ढाकलेला होता आणि तिचे ते पाय हे उलट्या दिशेला होते. कोण कोण तुम्ही? मनोजनी प्रश्न केला. त्या क्षणी त्या बाईने तिची नजर वरती टाकली आणि मनोजला दिसले की त्या बाईचे ते विचित्र अवतार. चेहरा सफेद पडला होता, नाकात मोठी नथ, कपाळावर मोठे कुंकू आणि हो, तोंडातून एक जणू लाळ गळत होती, जणू ती कोणाला तरी मारण्याची होती. हे पाहताच मनोज हा जोरजोरात ओरडू लागला. यशला देखील सांगितले. पण आता ती हाडळ ही हळूहळू करून मनोज जवळ येऊ लागली. तिने तिचे हात हे मोठे करायला चालू केले होते. पण इकडे यश हा तिथे बघून आश्चर्य होत होता, कारण की ती बाई कुठेच दिसत नव्हती. पण वरती मात्र मनोजची स्थिती पाहून त्यालाही कसली तरी काळजी जाणवू लागली होती. आणि बघता बघता ती हाडळ स्पष्टपणे खालून यशला देखील दिसू लागली आणि यशला समजले की हे कुठे अडकले होते. त्या हाडळीचा तो विचित्र चेहरा हा कोणालाही पाहताच धाक भरेल असा होता. पण हळूहळू करून ती हाडळ ही मनोजच्या जवळ आली आणि एक क्रूर हास्य देत त्याला बोलू लागली. मरणार, मी मारून टाकणार त्याला. हे ऐकताच मनोजला तर मोठा धक्काच बसला. त्याला काय करावे आणि काय सुचत नव्हते. पण त्या क्षणी खालून यशने आवाज दिला आणि त्या बाईची नजर यशकडे गेली आणि ती पुन्हा एकदा बोलू लागली. मी आधी त्याला मारणार, मग तुला. हे ऐकताच मनोजला तर भोळ येऊ लागली होती आणि डोळ्यांची पापणी ही बंद होते ना होते. एवढ्याच गतीमध्ये ती हाडळ खालच्या दिशेला तिने उडी टाकली आणि यशकडे गेली. यशला कळाले की त्याच्यावर काय होणार होते. यश तसा शांत राहिला आणि अचानकपणे जणू 101 हाडळींचा हसण्याचा आवाज येऊ लागला आणि हळूहळू करून त्या हाडळीने यशच्या गळ्याचा चावा घेऊ लागली. मनोजला ही शुद्ध हरपू लागली होती. पण आपल्या मित्राचे हे रूप पाहून त्याला काही सुचत नव्हते. यशला समजले होते की त्याने काय चूक केली होती आणि आता तिने यशचे पूर्ण लचके तोडले होते आणि तिची नजर वरती मनोजकडे गेली आणि मनोजची नजर त्या क्षणी बंद झाली. उठ उठ, कोणीतरी मनोजला उठवले. मनोजला जाग आली आणि मनोजनी पाहिले की त्याला 2 पोलीस इन्स्पेक्टर उठवत होते. सहज नजर ही अजून गेली सगळ्यांकडे, तर किमान तिथे 30 ते 40 जण जमले होते. मनोजला विश्वास बसत नव्हता की त्यांच्यावर काय झाले. मनोज त्या क्षणी उठला आणि काय सांगणार, त्या क्षणी ॲम्ब्युलन्सच्या आवाजाने तिचे लक्ष तिकडे वेधले आणि त्यांनी पाहिले की एका सफेद चादरामागे एक हात दिसत होता. तो हात तिथे वाऱ्याने आला आणि वारा जाताच त्याचा पूर्ण चेहरा दिसू लागला आणि त्याने पाहिले
की त्याचाच मित्र यश होता. त्याचे लचके तर तोडलेच होते, पण जणू आता फक्त त्याची मुंडीच ठेवली होती. असे वाटत होते की इतर शरीरावर चावा घेऊन कोणीतरी ते तोडले होते. हे पाहताच मनोज जोरजोरात रडू लागला. झालेला सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी तर काही ऐकले नाही, उलट त्यालाच बदडवले. पण आजूबाजूचे गावकरी सांगू लागले, हा खरं बोलतोय. आजपासून 15 वर्ष अगोदर या गावामध्ये ही पहिलीच इमारत. त्यावेळेला इकडे एक मुलगी राहायला आली होती, पण काही वाईट माणसांची नजर तिच्यावर गेली आणि एका दिवशी त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी याच इमारतीमधनं आत्महत्या केली होती. आणि तिने मरताना प्रण घेतला होता की कोणत्याही पुरुषाला मी जिवंत सोडणार नाही. पण हो, नंतर गावकऱ्यांना समजले की हा काय प्रकार आहे, आणि सगळ्यांनी हळूहळू करून आसपासचा परिसर हा खाली केला. पण दुर्दैवाने हे दोन्ही मुलं तिकडे आले आणि मारले गेले. हे ऐकताच मनोज जोरजोरात रडू लागला. पोलिसांना भूतांवर विश्वास नव्हता. मनोजला अटक झाली, पण इकडे यशचं निधन झालेच होते. म्हणून कधीतरी नेहमी चांगलं बनणे हे आपल्यासाठीच धोक्याचे असते, हे खरं आहे. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story किंवा मेल आयडीवरही. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.